नमस्कार. रसस्वादमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे भरलेल्या हिरव्या मिरच्या फ्राय. तर चला आपण बघूया ते साहित्य. फ्राय करण्यासाठी लागणारं साहित्य, हिरव्या मिरच्या मी चिरून घेतल्या आहेत आणि त्यामधले मी बिया काढून घेतले आहेत पूर्ण. मीठ आहे चवीसाठी आणि हे ओलं खोबरं आहे 1 वाटी. तर आपण आता हे सारण त्याचं तयार करूया. आणि तळण्यासाठी तेल आहे. 1 वाटी मी खोबरं घेतलं आहे, पण जेवढं आपल्याला लागेल तेवढं आपल्याला घ्यायचं आहे. हे मी खोबरं हे मिक्स करते. चवीपुरतं मीठ टाकायचं आपल्याला. हे चांगलं मीठ टाकून चांगलं मिक्स करायचं आहे आणि नंतर आपल्याला त्या मिरच्यामध्ये भरायचं आहे. हे खोबरं आता चांगलं मिक्स करून मी घेतलेलं आहे मीठ टाकून. आता हे सारण तयार झालं आहे. आता मी ह्या मिरचीमध्ये भरणार आहे. मी मिरच्या चिरून सगळ्या घेतलेल्या आहेत आणि मी आतून बिया काढल्या आहेत, कारण तिखट कमी होण्यासाठी. ज्याला कोणाला तिखट खायची सवय असेल त्याने ते बिया नाही काढल्या तरी चालतात. तर मी आता हे भरून घेते. खोबरं चांगलं भरून घ्यायचं आहे. हे असं चांगलं भरून घ्यायचं. आमच्या मालवणी पद्धतीमध्ये मिरच्यामध्ये खोबरं भरलं जातं. तसे हे भरून झालेली आहे 1 मिरची. दुसरी मी आता ही भरून घेणार आहे. अशी भरते आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे फ्राय करायचे आहेत. ही रेसिपी एकदम साधी आणि सोपी आहे, कारण जर कोण मिरच्या तिखट खात कोण नसेल तर हे खोबरं भरून लहान मुलांना पण खायला काही हरकत नाही, कारण मिरच्या हे बिया काढल्यानंतर ह्याचा तिखटपणा निघून जातो आणि खोबरं भरल्यानंतरमुळे चांगली चवीला लागते. तर तुम्ही ही साधी सोपी रेसिपी करून बघा. ह्या मिरच्या आपल्या पूर्ण आता भरून झालेल्या आहेत आणि आता मी फ्राईंग पॅन तापवते आहे. पॅन तापलेला आहे. आता 2 चमचे तेल टाकायचं आहे आपल्याला. हे आपल्याला आतमध्ये ठेवायचे आहे. आपण आता जरासे 2 मिनिटं ह्यावरती झाकण ठेवूया आणि 2 मिनिटांनी आपण ते परतून टाकूया. 3 मिनिटं झालेली आहेत. आपण आता झाकण काढून बघू. चांगली फ्राय झालेली आहे. जर आपण परतून घेऊ. आता आपल्याला ह्याला झाकण ठेवायचं नाही आहे. आता बिना झाकण्याचे आपण 2 मिनिटं ठेवणार आहोत आणि मग आपली मिरची फ्राय तयार होईल. आणि मी 1 वाटी खोबरं घेतलेलं, तर मला पाऊण वाटी हे खोबरं लागलेलं आहे. जरासं खोबरं शिल्लक राहिलेलं आहे. तेव्हा ही साधी आणि सोपी एकदम रेसिपी आहे. आपली फ्राय मिरची एकदम तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला ही काढून दाखवते. आपले हे भरली मिरची फ्राय तयार झालेली आहे. ती तुम्ही बघा. सुंदर वास सुटला आहे आणि कुरकुरीत पण छान झालेली आहे. ही रेसिपी तुम्ही करून बघा आणि मला कळवा. धन्यवाद.